कृषि धन सात्विकतेचे कृषि धन पोषकतेचे कृषि धन संस्कारांचे कृषि धन। आता आपण उडदाचं गुट्ट उडदाचं माडग कसं बनवायचं त्याची रेसिपी पाहणार आहोत। अतिशय पौष्टिक आणि खूप पौराणिक असा हा पदार्थ आहे, खूप सात्विक असा हा पदार्थ आहे। चला तर बघूया याची रेसिपी, या काय काय साहित्य लागतं ते पाहू। यासाठी लागणारं साहित्य आता आपण पाहूया, 1 लिटर पाणी, उडदाची डाळ 1 वाटी, गूळ 1 वाटी, तांदूळ 1 वाटी, बदाम, शेवया, चारोळी, बेदाणे, काजू, जायफळ पूड, वेलची पूड आणि सुंठ मिरी पूड, हे मीठ थोडस आणि हे साजूक तूप। प्रथम मी हे गॅसवर पातेल ठेवत आहे, त्याच्यामध्ये आपण हे 1 लिटर पाणी ओतून घेऊ। आता हे पाणी कोमट झालेलं आहे, हे कोमट पाणी आपण एका बॉल्स मध्ये थोडं काढून घेऊ कडक होण्याआधी। त्यामध्ये आपण ही मी उडदाची डाळ आहे ना, ही उडदाची डाळ कढईमध्ये मंद आचेवर एकदम खरपूस भाजून घेतली आहे आणि नंतर त्याचं असं मिक्सरमधून पीठ करून घेतलेलं आहे। तर हे पीठ आपण मिक्स करायचं आहे, त्यासाठी आपण या पाण्यामध्ये थोड्याशा पाण्यामध्ये आपण मिक्स करून 1 वाटी एवढा आहे, 1 लिटरला एवढी वाटी पुष्कळ होतं, तर हे असं आपण मिक्स करून घेऊ। आपण पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आणि हे आपण मिक्स अगदी छानपैकी एक करून घेतलेलं आहे। यामध्ये आणखी थोडं गरम पाणी आपण टाकूया आणि हे हलवून घेऊ। तर हे आपलं आता छान मिक्स झालेलं आहे। आता हे मी या कृती करण्यापूर्वी 15 मिनिटं हे तांदूळ भिजत घातले होते, हे तांदूळ प्रथम आपण या गरम पाण्यामध्ये टाकू। यामध्ये थोडस मीठ, अगदी चवीपुरतं, हा गोड पदार्थ आहे म्हणून थोडस मीठ घालायचं चवीसाठी आणि हे मिक्स केलेलं पीठ आता आपण याच्यामध्ये मिक्स करूया। तुम्ही पाहू शकता हे पीठ छान मिक्स झालेलं आहे, जास्त कडक पाण्यात हे पीठ मिक्स करायचं नाहीतर गुठळ्या बनतात। अगदी सोमणीत पाणी झालं ना की त्यामध्ये ते मिक्स करायचं। आता यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स टाकून घेऊ, ड्रायफ्रुट्सचा ऑप्शन आहे म्हणजे ते घातले तरी चालतील, नाही घातले तरी पण चालतात। पूर्वी काय असं ड्रायफ्रुट्स वगैरे वापरत नव्हते, पण आत्ताच्या हल्लीच्या मुलांना असं ड्रायफ्रुट्स वगैरे घातलं म्हणजे ते आवडतो ना पदार्थ आणि आवडीने ते खातात। अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे। आता आपण हे बदाम घालू, काजू, बदाम घालू, बेदाणे, थोडे चारोळी, हे चांगलं आपण गळून घेऊ। आता यामध्ये थोडी वेलची पावडर, अगदी थोडीशीच जायफळची पावडर टाकायची, थोडीच टाकायची आणि हे आहे सुंठ मिरी पावडर, ते थोडं टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं। पाहू शकता आपण याचा चांगलं शिजलेलं आहे। आता यामध्ये आपण गूळ टाकून घेऊ, गूळ हा आपल्या आवडीनुसार आपल्याला ज्या जेवढ्या प्रमाणात गोड प्रमाण पाहिजे आहे तेवढ्या प्रमाणात आपण गूळ यामध्ये टाकायचं आहे। हे गूळ आपला आता चांगला मिक्स झालेला आहे, आपण पाहू शकता कलर अगदी छान आलेला आहे, वास खमंग आलेला आहे। आता आपण यामध्ये या ज्या मी शेवया परतून घेतल्या होत्या त्या सगळ्या शेवटी घालायच्या, कारण त्या एका वाफेमध्ये शिजतात। मार्ग तयार झालेला आहे, यामध्ये थोडं तूप टाकून घेऊ, तूप ऑप्शन आहे, ज्यांना आवडत असेल त्यांनी टाकले तर चालेल। आपण आता सर्व करू। जाणीव आहे शेतकऱ्याला नैसर्गिक शेतीची, अध्यात्माची जोड लावणी करतो आम्ही पुरती। कृषी धन सात्विकतेचे कृषी धन पोषकतेचे कृषी धन संस्कारांचे कृषी धन।
कृषीधन सात्विकतेचे कृषीधन पोषकतेचे कृषीधन संस्कारांचे कृषीधन कृषीधन वाटचाल नैसर्गिक आयुष्याकडे दिंडोरी प्रणित फार्मर प्रोड्युसर कंपनी कृषीधन।